आज आपण हॉटेल आणि रेस्टॉरंटला मिळते ना, अगदी जशीच्या तशी पनीर हैदराबादी घरी बनवतो आहे. रेसिपी बनवण्यासाठी वेळ आणि साहित्यही कमी लागतं आणि बनवण्याची कृती एवढी साधी सोपी आहे की कुणी सहज बनवू शकतं. हॉटेल आणि रेस्टॉरंटच्या भाज्या घरी बनवूच शकत नाही हा जर तुमचा गैरसमज असेल ना, तर एकदा ही रेसिपी माझ्या पद्धतीने घरी ट्राय करा. नक्कीच तुमचा गैरसमज दूर होईल. सुरुवात करूया. पण सुरुवात करण्याआधी तुम्हाला काही प्रॉडक्ट्स मी दाखवणार आहे, जे मी काही दिवसापूर्वीच इंडस व्हॅली या कंपनीचे मागवलेले होते. तुम्हाला हे ऑर्डर करायची असेल तर तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. काही दिवसापूर्वी मी याच ब्रँडचा कास्ट आयर्नचा तवा मागवलेला होता. तव्याची क्वालिटी मला फारच आवडली. त्यामुळे मी कास्ट आयर्नच्या भांड्याचा एक सेटच मागवून घेतला आणि स्टेनलेस स्टीलचा हा छोटू पॅन जो तुम्हाला दिसतो आहे ना, या पॅनची मला फार गरज पडत होती. जागोजागी आपल्याला किचनमध्ये असा छोटा पॅन नेहमीच लागतो. तर हा हाय क्वालिटी स्टेनलेस स्टीलपासून बनवलेला आहे. नॅचरली नॉनस्टिक आहे. कास्ट आयर्नच्या भांड्यांचा जो सेट मी मागवलेला होता, त्यामध्ये मला पहिला प्रॉडक्ट जो मिळालेला आहे, तो आहे हा कास्ट आयर्नचा तवा. कुठलीही केमिकल कोटिंग न लावता हा नॅचरली नॉनस्टिक आहे आणि खूप मजबूत सुद्धा आहे. या सेटमध्ये मला दुसरा प्रॉडक्ट जो मिळालेला आहे, तो आहे हा कास्ट आयर्नचा नॅचरली नॉनस्टिक असलेला मोठा पॅन. हा पॅनसुद्धा आपल्याला जागोजागी किचनमध्ये उपयोगी पडतो. हँडल्स खूप मजबूत आहे आणि हँग करायचं असेल तर कढीसुद्धा आहे. आणि तिसरा प्रॉडक्ट मला मिळाला, ही आहे कास्ट आयर्नची कढई. दिसायला अगदी नॉनस्टिकसारखी दिसते आहे, पण ही कास्ट आयर्नपासून बनवलेली आहे. आणि या सेटवर मला हा तडका पॅनसुद्धा फ्री मिळालेला आहे. तुम्हाला जर ही सर्व भांडी ऑर्डर करायची असेल, तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जर वर दिलेला कुपन कोड शुभा12 तुम्ही वापराल ना, तर या सर्व भांड्यांवर तुम्हाला 12% डिस्काउंटसुद्धा मिळेल. आता जो छोटू तडका पॅन आहे ना, जो स्टेनलेस स्टीलचा होता, त्यामध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं. यामध्ये जिरे घातलेलं आहे. वर दिसत असलेले खडे मसाले मी यामध्ये घातलेले आहे आणि 10 ते 12 काजू घातलेले आहे. 4 मध्यम आकाराचे कांदे उभे आणि पातळ चिरून घ्यायचे. हे सुद्धा यामध्ये घालूया आणि हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर मी अर्धा गाजर उभा चिरून घातलेला आहे. 3 मध्यम तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. ह्या सुद्धा आपण परतून घेऊया. हे सर्व मऊ पडायला लागलं की 1 वाटी भरून चिरलेली कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना घालायचा. सर्व नीट परतून घ्यायचं. आता मी इथे मूठभर पालकची पानं घेतलेली आहे. फक्त पानच घ्यायची, देठ घ्यायची नाही. हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहे आणि छान मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायची. लसूणचा एक अख्खा गाठा जो आहे ना, तो मी सोलून घातलेला आहे. 1 इंच आलं घातलेलं आहे. सर्व नीट परतून घ्यायचं, गार करून घ्यायचं आणि मिक्सरला घालून वाटून घ्यायचं. गरज पडल्यास थोडं पाणी घालायचं आहे आणि अगदी बारीक असं चटणीसारखं वाटून घ्यायचं. हैदराबादी पनीरसोबत आपण व्हेज फ्राईड राईससुद्धा बनवतो आहे. त्यासाठी मी अर्धा कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 1 तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातला. नान बनवण्यासाठी 1 कप मैदा घ्यायचा. यामध्ये चवीनुसार मीठ, 3 मोठे चमचे ताजं घट्टसर असलेलं दही, पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, त्या चमच्यानी 1/4 एवढा बेकिंग सोडा घालायचा. 1 चमचा तुम्ही साखरही घालू शकता, पण इथे मी नाही घातलेली आहे, पण तुम्ही घालू शकता. आता सर्व नीट आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मैदा इथे मळून तयार झालेला आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटासाठी झाकून बाजूला ठेवायचा. 1 तास झाल्यानंतर इथे मी तांदूळ शिजायला घालते आहे. त्यासाठी मी इथे कास्ट आयर्नची कढई वापरते आहे, जी मी ऑर्डर केलेली होती. तर त्या कढईमध्ये पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, 10 ते 15 मिरे, स्टारफूल, दालचिनी म्हणजेच कलमी घातलेली आहे, 1 मोठी वेलची घातलेली आहे, 3 छोटी वेलची, सोबतच तेजपान, 1 चमचा तूप घालायचं आणि 4 ते 5 लवंग घालायच्या. पाण्याला छान खदखदून उकळी आली की यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे आणि तांदूळ आपल्याला 90 ते 95% शिजवून घ्यायचं आहे. यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि नंतर याला आपण फोडणी करणार आहोत. तोपर्यंत भात जो आहे गार करण्यासाठी मी बाजूला ठेवलेला आहे. आपण इकडे पनीरचे काप करून घेऊया आणि नंतर फ्राय करून घेऊया. तर पनीरचे जे काप आहे ना, हैदराबादी पनीरमध्ये मोठ्या आकाराचेच असतात, म्हणजे आयताकृती असतात. पण इथे मी फार मोठ्या आकाराचे बनवत नाही आहे. रेस्टॉरंटमध्ये बनवल्या जातात, पण घरी खाण्यासाठी सोयीस्कर नसतात, म्हणून मी छोट्या आकाराचेच ठेवलेले आहे. तर जो मी पॅन मागवलेला होता ना, त्याच पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि आता हे पनीरचे जे तुकडे आपण करून घेतलेले आहे, हे आपण हलकेसे तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करून घेऊया. थोडी हळद घालायची, थोडं तिखट घालायचं, म्हणजे दिसायला रंग फार सुरेख दिसतो. नाही घातलं तरीही चालणार आहे. आणि फ्राय केल्यानंतर काय करायचं, गार पाण्यामध्ये घालून ठेवायचं, म्हणजे जे पनीर आहे ना, ते रबरसारखं असं चिवट होत नाही. आता इकडे पनीर मी गार पाण्यामध्ये घालून ठेवलेलं आहे. ग्रेव्ही तयार करूया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचं, 1 चमचा बटर घालायचं आणि यामध्ये तयार केलेली जी पेस्ट आहे ना, ती घालायची आहे. नीट परतून घ्यायची. यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड घातलेली आहे. चिकन मसाला 2 मोठे चमचे घालायचा
कसुरी मेथी अशी हातावर चोळून घालायची. मसाले अगदी मंद आचेवर परतून घ्यायचे. मसाले परतून झालेले आहे. अगदी मंद आचेवर तोवर हे मसाले परतायचे, जोवर कडेने तेल सुटायला लागत नाही. आता इथे मी अर्धा कपपेक्षा कमी दाटसर आणि ताजं दही घालते आहे. लक्षात ठेवायचं, क्रीमी असलेलं ताजं दही वापरायचं. आंबट दही जर वापराल ना, तर भाजीची चव पूर्णपणे बिघडून जाईल. तर इथे ताजं दही वापरायचं आहे. जे डेअरीचं ताजं दही मिळतं ना, तर तेच दही वापरायचं. आणि इथे मी घरची जी ताजी मलाई असते ना, ती काढून घेतलेली आहे, ती वापरणार आहे. पण त्याआधी मी थोडं ग्रेव्हीमध्ये गरम पाणी घातलेलं आहे. इथे गार पाणी किंवा नॉर्मल टेम्परेचरला असलेलं पाणी वापरायचं नाही. गरम करूनच पाणी घालायचं. आणि जी मलाई होती ती मी घातलेली आहे. तुम्ही फ्रेश क्रीमचा वापर इथे करू शकता. पण घरी जी आपली दुधावर साय येते ना, तीच मी फेटून घातलेली आहे. यामध्ये आता पाणी घालायचं आणि ग्रेव्ही आपल्याला थोडी दाटसरच ठेवायची आहे, कारण हॉटेल रेस्टॉरंटला तुम्ही बघितलं असेल, ग्रेव्ही फार जास्त पातळ नसते. चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता जे पनीर आपण पाण्यामध्ये घालून ठेवलेलं होतं ना, ते पनीर आता आपण या ग्रेव्हीमध्ये घालूया. म्हणजे पनीर छान सॉफ्ट होतं. नीट एकदम मिसळून घ्यायचं आहे. आणि ग्रेव्ही आपल्याला जवळपास 15 ते 20 मिनिटासाठी अगदी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे, जोवर याला कडेने तेल सुटत नाही. तर ग्रेव्हीमध्ये तुम्हाला जे तेल दिसतं आहे ना, ते दह्याचं आणि जी मलाई आपण घातली त्याचं आहे. आपण जास्त तेलाचा वापर इथे केलेलाच नाही आहे. वरून मी इथे बटरचा तडका घातलेला आहे. तडक्यामध्ये मी फक्त इथे लाल तिखट घातलेलं आहे. तडक्यामुळे भाजीला चव फार छान येते आणि दिसायलाही फार छान दिसते. आता बरेच जणांना असं वाटत असेल, की भाजीमध्ये तेल फार जास्त झालेलं आहे, पण दह्यामध्ये सुद्धा क्रीम असतं आणि आपण जी मलाई घातली त्यामध्ये सुद्धा क्रीम असतं, त्यामुळे हा तवंग तुम्हाला जास्त दिसत आहे. आता फ्राईड राईस बनवण्यासाठी तेल गरम झाल्यानंतर इथे काही भाज्या अगदी बारीक चिरून मी फ्राय करून घेते आहे. सुरुवातीला थोडं जिरे घातलेलं होतं. तुम्हाला भाज्या घालायच्या नसेल तर स्किप करू शकता. फक्त तुम्ही जिरा घातला ना तरीही चालणार आहे. आणि हा जो भात आहे 2 ते 3 मिनिटासाठी हाय फ्लेमवर आपल्याला असा टॉस करून घ्यायचा आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची. चला आता नान बनवण्यासाठी मी हा कास्ट आयर्नचा तवा गरम करून घेते आहे. आणि हा मैदा तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनिटासाठी मी छान मुरायला ठेवलेला होता. यामध्ये आता 1 चमचा बटर घालूया आणि परत एकदा छान मळून घ्यायचं आहे. आणि यातली एक छोटी गोळी आपण घेऊया. म्हणजे नान तुम्हाला किती जाड हवी आहे, पातळ हवी आहे, त्यानुसार तुम्हाला गोळी घ्यायची आहे. म्हणजे मोठ्या आकाराची हवी असेल तर थोडी मोठी नान बनवू शकता किंवा छोटीही बनवता येईल. मी मध्यम आकाराचीच बनवलेली आहे. आणि वरून मी फक्त चिरलेली कोथिंबीर घालते आहे. तुम्हाला कलोंजी घालायची असेल, चिली फ्लेक्स घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. मी इथे प्लेनच ठेवलेली आहे. तर आता तव्यावर मी थोडं बटर लावते आहे. बटर लावून झाल्यानंतर आपल्याला ही नान तव्यावर घालायची आहे आणि वरून पाण्याचा शिंपडावा करायचा आहे आणि झाकण ठेवायचं. गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आणि 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. वरून परत 1 चमचा मी बटर घालते आहे आणि आता याला पलटवून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा नीट भाजून घ्यायचं आहे. नान बनवण्यासाठी तंदूरचीच गरज पडते असं काही नाही. तुम्ही हॉटेलसारखी नान घरच्या घरी तव्यावर सुद्धा बनवू शकता. जसं मी तुम्हाला दाखवलं तशा पद्धतीने घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने नान घरीच बनवता येतं. तर आता इथे आपण थाली सर्व्ह करून घेऊया. हा फ्राईड राईस बघू शकता तुम्ही काय मस्त झालेला आहे. नान आपण सर्व्ह केलेली आहे आणि ही आहे पनीर हैदराबादी. दिसायला जेवढी भन्नाट दिसते आहे ना, तेवढी चवीलाही लागते. तर आता तुम्हाला पनीर हैदराबादी चाखण्यासाठी महागड्या हॉटेल आणि रेस्टॉरंटला जाऊन पैसे खर्च करण्याची काहीच गरज नाही. घरच्या साहित्यामध्ये कमी वेळामध्ये आणि मी सांगितलेल्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी हॉटेल आणि रेस्टॉरंटपेक्षाही चविष्ट पनीर हैदराबादी घरीच बनवू शकता. रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी घरोघरी अन्न पुन्हा या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.